नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। एसटी दुचाकीचा भीषण अपघात, मालवणात ठाकरे शिवसेनेला धक्का, शिवसेनेत प्रवेश आणि पोटातच अंत वासराचा, माय दगावली। कोकण साद लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट। आता पाहूया सविस्तर बातम्या। नापणे धबधब्यावरील राज्यातील पहिल्या काचेच्या पुलाला सिंधुरत्नमधून निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल पालकमंत्री नितेश राणे यांनी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांचे आभार मानले। पाहूया। शेरपे आणि नादवडे या तिन्ही भागाला जोडणारा आमचा हा सिंधुरत्न अंतर्गत तयार झालेला महाराष्ट्रातला पहिला काचेचा पूल, त्याच्यामुळे आमच्या या धबधबा या पूर्ण परिसराला आज एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा एक पर्यटन स्थळ या निमित्ताने तयार झालेला आहे। सिंधुरत्नच्या माध्यमातून ही निधी उपलब्ध झालेली आहे। यासाठी मी आदरणीय दीपक केसरकर साहेबांना या मनापासून आभार मानतो। या पुलाच्यामुळे आमच्या ह्या वैभववाडी नाही किंबहुना सिंधुदुर्गच्या पर्यटनाला फार मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल। मी येणाऱ्या सगळ्या नागरिकांना विनंती करीन की इथे येत असताना निवडकच 25 लोकांना इथे येण्याची परवानगी दिली गेलेली आहे। होमगार्ड आणि पोलिसांचं फार बारकाईने लक्ष आहे, म्हणून इथे येताना आनंद लुटताना सगळ्या बाबतीची काळजी घेऊनच या पुलावर यावं आणि आनंद लुटावं एवढं आवाहन आपल्या माध्यमातून करतो। कुडाळ शहरात मंगळवारी एसटी बस आणि दुचाकी यांच्यात समोरासमोर भीषण धडक झाली। या अपघातात आंदुर्ली येथील 30 वर्षांचा गोविंद श्रीकांत परब हा तरुण गंभीर जखमी झालाय। त्याच्या डोक्याला मार लागलाय। अपघातानंतर त्याला तात्काळ कुडाळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं। मात्र गंभीर दुखापत झाल्यानं त्याला पुढील उपचारासाठी ओरोस येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय। मिळालेल्या माहितीनुसार पणजी धाराशिव ही एसटी बस कुडाळ एसटी बस स्थानकाकडे येत असताना नक्षत्र टॉवर जवळ भरधाव वेगाने असलेल्या दुचाकी स्वारानं बसला धडक दिली। या धडकेत दुचाकीचं मोठं नुकसान झालंय। अपघाताच्या वेळी कुडाळमध्ये जोरदार पाऊस सुरू होता, त्यामुळे रस्त्यावर निसरडेपणा देखील होता। रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या गोगटे जोगळेकर महाविद्यालयातर्फे सलग 20व्या वर्षी लोकमान्य टिळक अभिवादन यात्रा काढण्यात आली। भर पावसातही विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला। यावेळी लोकमान्य टिळक जन्मस्थान स्मारकात शेकडो विद्यार्थी उपस्थित होते। गीता पठण, गीत गायन आणि लोकमान्यांची आरती यावेळी करण्यात आली। लोकमान्य टिळकांच्या वेशभूषेत हबप महेश बुवा सरदेसाई उपस्थित होते। यावेळी महाविद्यालयाच्या संस्कृत विभागाच्या विद्यार्थ्यांनी गीतेतील अध्याय सादर केलेत। लोकमान्यांची आरती करण्यात आली। या कार्यक्रमाला रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचे कार्यवाह सतीश शेवडे, टिळकाळी गणेशोत्सव मंडळाचे श्रीकांत भिडे, प्रशासकीय उपप्राचार्य डॉक्टर सुरेंद्र ठाकूर देसाई, कार्यक्रम समिती प्रमुख डॉक्टर तुळशीदास रोकडे आदींसह प्राध्यापक, एनएसएस, एनसीसी, डीएलएलई आणि संस्कृत विभागाचे विद्यार्थी उपस्थित होते। सूत्रसंचालन डॉक्टर मेघना महादे यांनी केलं। अनेक प्रकारचे लेखसंग्रह, त्यांचे वाचनसंग्रह प्रसिद्ध आहेत। गीता नावाचा ग्रंथ उपलब्ध आहे की त्यावरती अनेक व्यक्तींनी आणि विद्यार्थ्यांनी पीएचडी केलेली आहे।
त्यांच्या लेखांमधून त्यांचं सामाजिक राजकीय आणि तात्विक विचार करून आपल्याला कळते, त्यामधून आपल्याला मार्गदर्शन मिळते. टिळकांनी सार्वजनिक जीवनामध्ये येण्याची सुरुवात ते महाविद्यालयीन विद्यार्थी असण्यापासून केलेली आहे. महाविद्यालयीन विद्यार्थी असताना त्यांनी सार्वजनिक जीवनामध्ये आपल्याला झोकून केलं आणि या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी उत्तम कार्य केलं. स्वदेशी चळवळ, बहिष्कार चळवळ, राष्ट्रीय शिक्षण चळवळ, स्वराज्य चळवळ ही टिळकांची प्रतिकृती भारताच्या स्वातंत्र्याच्या आंदोलनाच्या कार्यक्रमाला खूप पूरक अशी ठरली. राष्ट्रीय शिक्षण संस्था निर्माण करणं, राष्ट्रीय शिक्षण चळवळीचा मुख्य हेतू त्यांनी लक्षामध्ये घेऊन त्याप्रकारे काम केलं. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तुम्ही मिळवणार. स्वातंत्र्य लढ्याचा पहिला निर्णायक आवाज हा लोकांनी दिला. टिळकांचे हे विचार आजही तितकेच साधे, प्रभावी आणि आपल्याला सगळ्यांना प्रेरणादायी आहेत. आपण या त्यांचे स्मरण करूया आणि त्यांनी लोकमान्य टिळकांनी दिलेला स्वराज्याचा जो मंत्र आहे, संदेश आहे, तो आपण स्वराज्य घडवण्यासाठी त्याचा आपण वापर करूया असं इथे मी मत व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा लोकमान्यांना अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद. नरेंद्र डोंगराच्या पायथ्याशी गव्यांच्या कळपानं हजेरी लावली. येथील शिरोडा नाका परिसरात भर वस्तीत दिवसा ढवळ्या हे गवे फिरत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मालवण तालुक्यातील मसुरे जिल्हा परिषद मतदारसंघ पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळावा मसुरे इथं पार पडला. यावेळी ठाकरे शिवसेनेचे मसुरे गावचे विभाग प्रमुख तथा उपसरपंच राजेश गावकर यांनी असंख्य कार्यकर्त्यांसमवेत आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, उपनेते संजय आंग्रे यांसह मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. याचवेळी आंगणेवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते बाबू आंगणे यांनीही शिवसेनेत प्रवेश केला. आमदार निलेश राणे यांनी गावच्या विकासासाठी निधी कमी देणार नाही अशी ग्वाही दिली. गावकरजी, आपण जे काय बोलला ते खरोखरच आपल्या मनामध्ये जी लोकांबद्दलची तळमळ आहे, जी आपल्या विभागाची, आपल्या गावाची तळमळ आहे, ती दिसून येते. आणि म्हणून मी तुम्हाला खात्रीला एक सांगतो की आपण जे काही प्रश्न इथे मांडले, खारलँडचा एक विषय आपण मांडला, ज्याचा प्रस्ताव ऑलरेडी आपण पाठवलेला आहे. आणि जसं सामंत साहेब आणि आंग्रे साहेब दोघे बोलले की जरी स्पेशल केस करावी लागली तरी तुमच्यासाठी स्पेशल केस. आणि खारलँडचा विषय बोलत असताना आपण एक विषय मांडला, तो म्हणजे गाळ काढण्याचा. बरोबर आहे ना? तर आपण बोलता बोलता तेही बोललो. गाळ काढण्यासाठी ते काही त्याच्यासाठी खारलँडची कुठली आपल्याला वाट बघायची गरज नाही. मी तुम्हाला या आठवड्यातच गाळ काढण्यासाठी जी काय प्रोव्हिजन लागते ती पण प्रोव्हिजन मी तुम्हाला करू. दुसरा विषय आपण मांडला तो म्हणजे मसुऱ्याची ओळख, जी आपल्याला जी अडचण आली अधिकाऱ्यांसमोर आणि कदाचित एक आपली ओळख जी आपल्याला कुठेतरी वाटते की हरवलेली काय. आणि आपल्या
या विषयाची माझ्याकडे काही माहिती पूर्वी आली होती, पण मी म्हटलं गावाचं त्याच्यामध्ये एकमत आहे की नाही हे मला माहिती करून घ्यायचं होतं. पण गावाचं एकमत असेल तर 100% तुमच्या गावाचा नाम आपला जो वरचा जो आपण प्रस्ताव दिलाय त्याची माहिती माझ्याकडे द्यावी. शासन स्तरावर जे काय आपल्याला दुरुस्त करायचे, ज्या काही टेक्निकल अडचणी आपल्याला हटवायचे, त्या सगळ्या हटवून मसुराची ओळख, जुनी ओळख जी तुम्हाला पाहिजे ती परत जुनी ओळख मसुरा 100% आपल्याला तेही काम आपल्यासाठी मी ते करून देईन. आम्ही सगळेच करून देऊ. बाकी अनेक आपल्याकडे तिसरं काम अजून एक होतं. आपण 3 कामं सांगितली मोबाईलवरून. तिसरं कुठलं होतं ते गाळ काढलं. त्याच्यात गाळ तेही मी तुम्हाला म्हणजे तिन्ही विषय कारण आपण तेव्हा बोलला त्याचा उल्लेख केला म्हणून मी आपल्याला सांगतोय की ते सगळी कामं तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्यात येतील. आपण त्याच्यामध्ये काळजी करू नका. आपल्या बाजूला छोटू ठाकूर बसलेले आहेत, ते 50 वेळा फोन करू शकतात एका कामासाठी. आता इथून पुढे तुमच्यासाठी पण करू शकतील एवढंही मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो, कारण का त्यांची काम करायची पद्धत मला खूप आवडते. ज्या रस्त्याचं नाव उल्लेख आपण केला गानमोडे रस्त्याचं, माझी हे अर्धे जे काही पिकलेत ना तिथून सुरुवात झाली. आणि म्हणून त्यांनाही कुठल्या ज्या काही बाकीच्या गोष्टी असतील त्यांना माहिती आहे, त्यांना काही वेगळं सांगायची काही गरज नाही. आपण शिवसेना पक्षामध्ये आज प्रवेश केला, मी मनापासून आपलं स्वागत करतो. आपण खऱ्या शिवसेनेमध्ये आलात. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो आणि तुम्हाला अनेक वेळेला या व्यासपीठावर ज्याचा उल्लेख झाला की सभागृहामध्ये मी हे सगळं करू शकलो तर फक्त एकाच व्यक्तीमुळे करू शकलो, ते म्हणजे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब. शिंदे साहेबांनी संधी दिली नसती तर हे काहीच शक्य झालं नसतं. मी हे सगळं काही बोलू शकलो नसतो, कोणाला दाखवू शकलो नसतो. हे सगळे विषय आपली क्षमता, आपलं कौशल्य हे जगाला तेव्हाच दिसतं जेव्हा आपल्याला कोणतरी संधी देत असतो. आणि आपण ही गावासाठी जी काही संधी मागताय, आपल्यामध्ये नेतृत्व करण्याचे जे काही गुण आहेत ज्याचा उल्लेख आता परब मॅडमनी केला, मी खरोखरच आपल्याला सांगतो आज आपलं हे ऐकून, मनोगत ऐकून आपल्यामध्ये 100% लिडरशिप करायची आपल्यामध्ये क्षमता आहे. त्यासाठी आपल्या पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. आणि शिवसेनेमध्ये काम करत असताना सभागृहात मी जे काय करतो ते मी ह्याच्यासाठीच करू शकतो, कारण का इकडे मला माहिती आहे इथे सामंत साहेब आहे, ते सगळं सांभाळून घेतील. आणि आमच्यामध्ये मी तुम्हाला खरंच सांगतो, दादासाहेब जे काय त्यांच्या मनोगतामध्ये बोलले ते खरंच आहे. मी हे जे काय बिनधास्तपणे जे काय सभागृहामध्ये बोलू शकतो, 3-4 महिने मी सातत्याने त्यांना भेटतो. आम्ही 2-3 वेळा एकत्र जेवलो होतो. पण त्यांनी प्रत्येक वेळा सांगितली शेतीची कामं आहेत, शेतीची कामं झाल्यानंतर शब्द देतोय मी तुम्हाला की शेतीची कामं झाल्यानंतर आपण एकत्र जाऊ, आपण चांगल्या प्रकारे प्रवेश करूया, तुम्हाला शब्द देतोय. कारण सन्माननीय आमदार निलेश राणे ज्या पद्धतीने काम करत आहेत ते काम पाहिल्यानंतर आपल्या भागाचा विकास व्हायला पाहिजे असेल तर सन्मान्य आमदारांच्या माध्यमातून आपण प्रवेश केला पाहिजे. आणि त्यांनी तो शब्द दिला, तो एक शब्द प्रत्यक्षात पाळलेला आहे. आमचे मुंबईचे विभाग प्रमुख शिंदे हे सुद्धा या ठिकाणी आले. त्यांनी सुद्धा यांना सांगितलं की या पक्षामध्ये कशासाठी यायला पाहिजे. सर्वांनी सांगितल्यानंतर ही सर्व मंडळी आज निलेजीच्या माध्यमातून आज शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. शिवसेनेमध्ये 2024 एक इलेक्शन जे होतं ते अतिशय महत्वाचं होतं. की 24 मध्ये जे इलेक्शन आणि मला माहित होतं की 24 मध्ये जे काय घडेल ते वेगळं घडेल. आणि 24 मध्ये कुठलीही जबाबदारी घ्यायला अजिबात करत नव्हतो, घाबरत नव्हतो कोणाची. राजेसाहेबांच्या बांधकाम करावीचं मी त्या ठिकाणी गेलो, तिथे चांगलं वाटलं की मला निलेजीची तेव्हा जिल्हा प्रमुख झालो. मला काही लोकांनी सांगितलं आता अशा आपण जिल्हा प्रमुखची जबाबदारी आहे. पण 24 या फेरीचा आकडा 7 फेरीतच झाला होती. आणि माझा
आणि त्या पद्धतीने खरोखर तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन अतिशय चांगलं मतदान केलं. सन्मान्य आमदार खासदारांचे सन्मान राणेसाहेब झाले, आमदार निलेशजी झाले. आज खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा या कुडाळ तालुका शिवसुरचं नाव विधानसभेमध्ये दादायला लागलं. आज प्रत्येक जण मुंबईला गेल्यानंतर कुठे बाहेर गेल्यानंतर विधानसभेमध्ये निलेशजी लोक उभे राहतात. तो मेडिकल कॉलेजचा प्रश्न असो, मालवणच्या नगरपालिकेचा प्रश्न असो, लाईटचा प्रश्न असो, शेतकऱ्यांचा प्रश्न असो, मच्छीमारांचा प्रश्न असो, दादासाहेबांनी काय ठेवलंच नाही. सगळं त्यांनी सांगून टाकलं. आपल्यासाठी काही शिल्लक ठेवलं. असे अनेक प्रश्न दिले आणि मला मी ज्यावेळी तालुका प्रमुख होतो, शिवसेनेचा मालवण तालुका प्रमुख होतो, त्यावेळी ज्यावेळी मी काम करायचो, 18 मी काम करायचो आणि त्यावेळी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा मातोश्रीवरती बोलून मला स्वतः चांगला एक तालुका म्हणून सत्कार केला होता. आणि तर नंतर आम्ही काँग्रेसमध्ये गेलो. काँग्रेसमध्ये गेल्यानंतर मी व्यवसायामध्ये नंतर गेलो. पण खरं मी या ठिकाणी सांगतो की निलेशजी तुम्ही आमदार झाल्यानंतर मला तालुका प्रमुख झाल्याचं वाटतं, जिल्हा प्रमुख. मी तालुका प्रमुखाचा ज्यावेळी मी काम करत होतो ना नेताकडे, त्यावेळी राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करत होतो, तर निलेशजीच्या नेतृत्वाखाली मला तसंच काम करावं असं वाटतं आणि एक प्रेरणा मिळते की हा आमदार आमचा आमदार इथे बोलल्यानंतर कुठला विषय घेतल्यानंतर तिथे तो मुंबईमध्ये प्रत्येक कुठला मंत्री असो, मुख्यमंत्री असो, आमचे उपनेते, आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अर्थमंत्री अजित पवार असतील, कुठल्याही खात्याचे मंत्री असतील, तिथे जाऊन त्याचा पाठपुरावा करून तो प्रश्न सोडवण्याचं काम तिथे ते सातत्याने करतायत. पिंटू गावकर यांनी मला सांगितलं, मुळगे आमचा कारखान्याचा प्रश्न आहे साहेब, कित्येक वर्ष सुटला नाही. मी त्यांना सांगितलं तुमचा सुटला तर समजा एकदा आम्ही रिपोर्ट केला, तो रिपोर्ट निगेटिव्ह आला, सर्वे झाले ते निगेटिव्ह आले. मी अधिकाऱ्याला सांगितलं की निलेशजीने तुम्हाला सांगितलंय की ताबडतोब तिथे जाऊन सर्वे करा, एस्टिमेट करा, त्याचा रिपोर्ट पाठवा. मला अधिकाऱ्याने सांगितलं साहेब निलेशजीने सांगितल्यामुळे रिपोर्ट आम्ही निगेटिव्ह समजतो, आताच पॉझिटिव्ह समजा. आणि त्याप्रमाणे तासाचे रिपोर्ट करून मला व्हॉट्सअपला पण पाठवलं की रिपोर्ट झाला, एस्टिमेट झालं. निलेशजी म्हणजे मुद्दा लक्षात घ्या, अतिरिक्त भीती आणि एक वचन तो पाहिजे आमदाराचा. तो वचन कशासाठी पाहिजे तर आपल्या कामासाठी पाहिजे. त्यामुळे खार बांधण्याचा जो विषय तो येत्या वर्षभरात 100% सुटणार, तुम्ही काय सांगायची गरज नाही. आणि निलेशजीच्या वतीने मी तुम्हाला शब्द दिला, तो शब्द मी पुरा करू शकलो. म्हणजे विचार करा की आमच्यामध्ये कशा प्रकारे काम चाललेलं आहे. आणि अशा प्रकारचं काम या कुडाळ मालवणमध्ये आपल्याला पाहायला मिळते. काल काळातीमध्ये उलान आलो. उलान आल्यानंतर तिथे लोक सगळी जमली 2-3 दिवस. मीडियाच्या बाबतीत सोशल मीडियावरून मोठमोठे बातमी यायला लागले. समुद्र आणि रस्ते मधला रस्ता 10 फुटाचा राहिलं, जवळजवळ 25 फूट समुद्र मिळणार होता. आणि तो जर रस्ता एका बाजूला काढ आणि आज अमावास्या, लोक सांगायचे अमावास्येच्या उदाहरणाला आमचं काय खरं नाही, आमचं गाव जाणार, रस्ता आणि वाहून जाणार आणि गाव पूर्ण जाणार. आणि मी त्या ठिकाणी मला फोन आला, लोक जमले होते, मी त्या ठिकाणी गेलो. मी गेल्यानंतर तिथूनच निलेशजींना मी फोन केला की काय वैशेषिक परिस्थिती आहे, अधिवेशन चालू होतं, काय वैशेषिक परिस्थिती आहे, इथे जर प्रोटेक्शन काय झालं नाही तर तळातील लोकांचा संपर्क तुटणार आणि गावाची मोठ्या प्रमाणात हानी होणार, लोक घाबरलेले आहेत. निलेशजीने मला फोनवर सांगितलं साहेब तुम्ही विचार करू नका, ते मतदार कोणचे आहेत, ते मतदार कोणाला करतायत हे बघू नका, आपला जीव त्यांचं वाचवणे आमचं कर्तव्य आहे. तुम्ही जीव वाचवण्यात जे काय करता येईल तुम्हाला ते करा, मी तुमच्या पाठीशी आहे. ताबडतोब आपण उपयोजना राबवली. सावंतवाडी तालुक्यातील ओटवणे येथील मांडव फातरवाडीतील रामचंद्र विष्णू वर्णेकर यांच्या घरात दिवसा ढवळ्या घरफोडी झाली आहे. यात अज्ञात चोरट्यानं सुमारे 5 तोळे सोन्याचे दागिने लंपास केल्यात. ही घटना दुपारच्या सुमारास घडली आहे. रामचंद्र वर्णेकर यांच्या पत्नी रंजना वर्णेकर यांच्या डोळ्यादेखत चोर पसार झालाय. या घटनेमुळे ओटवणे गावात खळबळ उडाली आहे आणि भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रामचंद्र वर्णेकर हे माझगाव इथं कामावर गेले होते. त्यांच्या पत्नी रंजना शेजारील घरात होत्या. दुपारी त्या घरी परतल्या असता त्यांना घराबाहेर एक पिवळी मोटरसायकल उभी दिसली. त्यांना संशय आल्यानं त्यांनी घराकडे धाव घेतली. घराचा दरवाजा आतून बंद होता. घरात कोणीतरी आल्याचं लक्षात येताच चोरट्यानं मागच्या दारानं पळ काढला. यावेळी रंजना वर्णेकर यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, परंतु चोर त्यांच्या डोळ्यादेखत पळून गेला. यात घरातील सोन्याचे दागिने चोरून नेले असता यात सुमारे 5 तोळे दागिने असल्याचा दावा केला.
घटनेची माहिती मिळताच सावंतवाडी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले। पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, हवालदार मनोज राऊत यांनी तपास कार्य सुरू केलाय। यावेळी ओटवणे पोलीस पाटील, शेखर गावकर, संतोष गावडे, विनायक वर्णेकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते। सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाढत्या गो तस्करी आणि लव जिहाद सारख्या गंभीर समस्यांवर जनजागृती करण्यासाठी आणि हिंदू धर्म रक्षणासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दलाच्या वतीने एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले। रुद्र यज्ञ आणि रक्षासूत्र बंधन असा हा कार्यक्रम असून यात बहुसंख्य हिंदू बांधवांनी सहभागी होऊन बजरंग दलामध्ये नाव नोंदणी करावी असं आवाहन सकल हिंदू समाजाचे जिल्हाध्यक्ष सीताराम गावडे यांनी केलंय। सर्व पत्रकारांचे या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतोय। विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीने सावंतवाडी शहरात उद्याच्या 25 जुलै रोजी दुपारी 3 वाजता रुद्रयज्ञ व रक्षासूत्र असं आयोजित करण्यात आलेलं आहे। यामागचं एकच उद्दिष्ट आहे की जे हे गो तस्करी करतात की लव जिहादसारखे आपल्या या ठिकाणी प्रकार घडत आहेत, या सर्व प्रकारांना आळा घालण्यासाठी संपूर्ण हिंदू समाजाने एकत्रित येणं ही काळाची गरज आहे। आणि हे एकत्रित येत असताना आमचे जे गोरक्षक आहेत, बजरंग दलाचे सगळे गोरक्षक आहेत, तो विश्व हिंदू परिषद जी आपल्या हिंदूंसाठी समाजामध्ये अहोरात्र काम करत आहे, या सर्वांना एक बळ मिळावं, हे आध्यात्मिक ताकद मिळावी आणि त्यांचं सगळीकडे रक्षण व्हावं, यासाठी हे रुद्रयज्ञचं आयोजन करण्यात आलेलं आहे। आणि त्याबरोबर रक्षासूत्र बंधन हे त्या ठिकाणी त्यांना सर्व आमच्या बांधवांना, भगिनींना देण्यात येणार आहे। या कार्यक्रमासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय निलेशजी राणे, आमदार सन्माननीय निलेशजी राणे आणि ॲडव्होकेट काय त्याचं नाव शिंदे, ॲडव्होकेट देवदास शिंदे उपस्थित राहणार आहेत। हा मोठा कार्यक्रम आहे। ॲडव्होकेट देवदास शिंदे ही मोठी व्यक्ती आहे, त्यांनी आपल्या हिंदू समाजासाठी त्यांचं मोठं भरीव असं योगदान आहे। त्यांच्यावर अनेक असे प्रसंग घडलेले आहेत, त्यांना सुरक्षा पण देण्यात आलेली आहे। ती मोठी व्यक्ती आणि महनीय व्यक्ती या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे। माझं एकच या ठिकाणी सर्व माझ्या हिंदू समाज बांधवांना, सकल हिंदू समाजाचे जिल्हाध्यक्ष या नात्याने विनंती आहे आणि आवाहन आहे की आता सर्व हिंदूंनी एकत्रित येणे ही काळाची गरज आहे आणि हिंदू एकत्र आल्याशिवाय काही घडू शकत नाही। आणि हिंदूंनी एकत्र का यावं, तर आता आपण संपूर्ण भारत देशभर बघतोय लव जिहाद सारखे प्रकार हे वाढीस लागलेले आहेत। आम्ही गोमातेचं संरक्षण करण्यासाठी माझी मुलं रस्त्यावर रात्रबेरात्र फिरत असतात, गायींचं संरक्षण करत असतात आणि हे असं प्रकार त्यांच्या अंगावर गाडी घालण्याचे सुद्धा प्रकार होतात। आपल्या जीवावर बेतून ही मुलं काम करतात, त्यांना विविध गुन्ह्यामध्ये अडकवण्याचं षडयंत्र काही लोक आखतात। या सर्वांना जर प्रतिकार करायचा असेल, या सगळ्या शक्ती जर नष्ट करायच्या असतील तर संपूर्ण हिंदू समाजाने आपल्या या हिंदूंच्या रक्षणासाठी आणि आपला हिंदू धर्म टिकविण्यासाठी एकत्रित येणं ही काळाची गरज आहे। आणि हिंदू धर्माला आपलं जे काय योगदान आहे ते प्रत्येकाने देणं ही काळाची गरज आहे। या पुढच्या संपूर्ण कार्यक्रमाची कसा कार्यक्रम असेल, त्याची रूपरेषा कशी असेल, याबाबतची माहिती संबंधित कृष्णा जोडपनवर असतील संबंधित देतील। हे कार्यक्रम घेण्यामागचा मेन उद्देश आमचा असा होता की जी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपली कोकण कपिला जातीची जी गोवंश आहे ते वरील पट्ट्यामध्ये कत्तलीसाठी वापरली जाते, ते थांबवणे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात चालत आलेले लव जिहाद हा प्रकार कमी व्हावा, ह्यासाठी आपल्याला आध्यात्मिक ताकद मिळावी, ह्यासाठी रुद्रयज्ञ असा आम्ही ठेवला आहे। आणि त्याच्यात आणि एक आम्ही असं हे केलंय की बजरंग दल यामध्ये 35 वयोगटाखालील जी युवा पिढी आहे, जी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली म्हणजे भारतातलीच धरा जी युवा पिढी आहे, त्याने शक्यतो धर्मकार्यासाठी सज्ज व्हावं आणि आपल्या धर्माचं रक्षण करण्यासाठी सज्ज व्हावं, यासाठी 35 वर्षाखालील युवा पिढीला आम्ही मोठ्या प्रमाणात त्याच्यात आवाहन करतो की त्यांनी यावं, बजरंग दलमध्ये सहभागी व्हावे। प्रत्येक तालुक्यातील असू दे, आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत त्या पूर्ण तालुक्यातून युवा पिढीने येऊन ह्या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि बजरंग दल जॉईन करावं। बाहेरच्या वाड्यातील जंगलात गांजा बाळगताना आढळून आल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी एका युवकाला ताब्यात घेतलाय। त्याच्याजवळ 62 ग्रॅम वजनाचा गांजा सापडलाय। या प्रकरणी त्याच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय।
कोलगाव येथील विशाल वडार असं गुन्हा दाखल झालेल्या युवकाचं नाव असून सावंतवाडी बाहेरचा वाडा इथं तो गांजा विक्री करत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना मिळाली होती। त्यानुसार सावंतवाडी पोलिसांच्या मदतीनं सापळा रचत बाहेरचा वाडा येथील जंगलात पोलिसांनी ताब्यात घेतलाय। त्याच्याजवळ 62 ग्रॅम वजनाचा गांजा सापडून आलाय। त्याची किंमत सरकारी दरानुसार 600 रुपये एवढी आहे। त्याच्यासोबत काही अन्य युवक देखील होते अशी माहिती असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत। जुन्या मुंबई गोवा महामार्गावर कोलगाव ते आकेरी दरम्यान ठेकेदाराच्या कृपेनं खड्ड्यांची माळच गुंफली गेली आहे। आता तर पडलेल्या खड्ड्यात चिरे टाकून थूक लावण्याचा प्रकार झालाय। त्यामुळे अपघातांना निमंत्रण मिळत असून डांबर गेलं कुणीकडे असं विचारण्याची वेळ प्रवाशांवर आली आहे। पाहूया। सार्वजनिक बांधकाम विभागाकडून केलेले हे रस्ते 2 वर्ष सुद्धा टिकत नाहीयेत। त्यामुळे रस्त्यासाठीच असणारे डांबर खातंय कोण हा प्रश्न निर्माण होतोय। जुन्या मुंबई गोवा महामार्गावर सावंतवाडी तालुक्यातील कोलगाव आणि कुडाळ तालुक्यातील आकेरी हद्दीपर्यंत खड्ड्याची डोकेदुखी सतावते। येथून प्रवास करणाऱ्यांना ऑफ रोडिंगचा अनुभवच जणू सार्वजनिक बांधकाम विभाग अन ठेकेदाराच्या कृपेनं मिळतोय, तोही अगदी मोफत। त्यामुळे शिव्यांच्या रूपानं प्रवासी याची परतफेडही करतायत। त्यातला थोडा वाटा लोकप्रतिनिधींच्याही नशिबी येतोय। एकंदरीतच ही परिस्थिती बघता मोठ्या दुर्घटना घडता नये यासाठी लोकप्रतिनिधींनी तातडीनं उपाययोजना करणं आवश्यक आहे, तशी मागणी देखील प्रवाशांकडून होते। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बारमाही वाहणारा एकमेव धबधबा म्हणजे नापणे धबधबा। या धबधब्याचं सौंदर्य आणखीन बहरलंय। इथं महाराष्ट्र राज्यातील पहिला काचेचा पूल बांधण्यात आलाय, जो पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय। मंगळवारी या पुलाचं लोकार्पण झालं। आता हा पूल पर्यटकांसाठी खुला झालाय। पाहूयात या पुलाची ड्रोनच्या माध्यमातून मनमोहक दृश्य। कणकवली तालुक्यातील हळवल शिवडाव मार्गाची अतिशय दुरवस्था झाली आहे। साधारणपणे 1 किलोमीटर अंतर रस्त्याची अतिशय दुरवस्था झाली असून वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय। शिवडाव हायस्कूलचे साधारणपणे 40-45 विद्यार्थी या मार्गावरून बसनं प्रवास करतात। मात्र येथून बस चालवणं डोकेदुखी ठरते। या मार्गावर तुर्तास तरी डागडुजी होणं गरजेचं होतं, मात्र स्थानिक प्रशासनाने देखील याकडे दुर्लक्षच केलंय। या मार्गावर जनावरांचा देखील मोठ्या प्रमाणात वावर आहे। असं असताना हा मार्गही खड्डेमय झालाय। त्यामुळे या मार्गावरून प्रवास करताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय। या मार्गावर खड्ड्यांची स्थिती पाहता अपघाताची शक्यता नाकारता येत नाही। आता गणेशोत्सव जवळ येतोय, त्यामुळे खड्डेमय मार्गावरून गणेश मूर्ती आणाव्या लागणार आहेत। हे दुःख मांडणार तरी कोणाकडे अशीच परिस्थिती आहे। हळवल भाकरवाडी शिवडाव मार्गावर प्रामुख्याने असलेल्या मागण्यांमध्ये खड्डेमय झालेल्या रस्त्याची तात्पुरती डागडुजी होणं गरजेचं आहे, जेणेकरून या मार्गावरून येणाऱ्या गणेशोत्सव काळात गणेश मूर्ती आणणं सोपं जाईल। मात्र या गंभीर अवस्थेकडे स्थानिक प्रशासन, लोकप्रतिनिधी लक्ष देतील का, असा सवाल स्थानिक ग्रामस्थ, वाहन चालक उपस्थित करतात।
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. एसटी दुचाकीचा भीषण अपघात. मालवणात ठाकरे शिवसेनेला धक्का, शिवसेनेत प्रवेश. आणि पोटातच अंत वासराचा, माय दगावली. कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.